आज बनवणार आहोत मसाला भात एक वेगळ्या टेस्टमध्ये, बनवायला अतिशय सोपा आणि कमीत कमी भाज्या वापरून अतिशय चवदार असा। चला तर सुरुवात करूया। कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात मी साधारणतः 3 चमचे तेल टाकत आहे किंवा तुपाचाही तुम्ही वापर करू शकता। 3 तमालपत्र टाकूयात, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, आलं लसूण पेस्ट 2 चमचे, मिक्स करून घेऊयात। चिमूटभर हिंग, छान असं परतून घेऊया आणि आता अर्धी वाटी बारीक कापलेला कांदा आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात। कांदा मऊ झाला आणि थोडासा गोल्डन कलर आला की याच्यामध्ये आपण बारीक कापलेले अर्धी वाटी टोमॅटो मिक्स करूयात। टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत। त्यानंतर अर्धी वाटी बारीक कापलेला बटाटा टाकूयात, छान असं परतवून घेऊयात। नंतर अर्धी वाटी वाटाणे टाकूयात, सगळं मिक्स करून घेऊया। अर्धा चमचा हळद, 3 छोटे चमचे धना जिऱ्याची पावडर, 1.5 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त तुम्ही टाकू शकता। छान अशा चवीसाठी आपण 1 पाउच मॅगी मसाल्याचा इथे वापरणार आहोत। खूप सुंदर चव याच्यामुळे येते। सगळ्या भाज्या आणि मसाले आपण मिक्स करून घेऊया। मॅगी मसाला आणि गरम मसाल्याचा खूप सुंदर सुगंध येत आहे। यानंतर 1 वाटी तांदूळ मी 10 मिनिट भिजवून ठेवलेला आहे, तो आपण मिक्स करूयात। तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, काहीच हरकत नाही। मी इथे इंद्रायणी वापरत आहे, अतिशय सुंदर भात होतो। सगळं मिक्स करून घेऊया आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे कुठलेही कमीत कमी भाज्या, वाटाणा जरी नसला, फक्त बटाटे आणि शेंगदाणे जरी वापरलेत तरी खूप सुंदर चव येते। कमीत कमी भाज्यामध्ये अतिशय सुंदर असा हा मसाले भात तयार होतोय। छान सगळे परतवून घेऊया। याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतंय, पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय। आता यात 2 ग्लास आपण पाणी टाकूया आणि पाण्याला उकळी येतपर्यंत हाय फ्लेमवर गॅस ठेवूया। उकळी आली आहे तर 10 मिनिट लो फ्लेमवर झाकण ठेवून भात शिजवून घेऊया। 10 मिनिट झालेली आहेत, आपण चेक करूया। वा, खूप सुंदर सुगंध येतोय मॅगी मसाला आणि गरम मसाल्यामुळे। मिक्स करूया, गरज असेल तर पाणी ॲड करू शकता। झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिट आपण शिजवूया। छान असा शिजलेला आहे आणि हा भात थोडासा ओलसरच ठेवायचा आहे। मॅगी मसाला आहे त्याच्यामुळे थंड झाल्यावर ऑटोमॅटिकली पाणी याचं शोषलं जातं आणि ओलसरच हा खूप सुंदर लागतो। लहान मुलांनाही मॅगीचा फ्लेवर आवडतोच, मॅगी मसाला, त्याच्यामुळे नक्की लहान मुलांनाही स्पेशली हा खूप आवडेल। नक्की ट्राय करून पहा। याच्यावर सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकूया, दिसायला अगदी सुंदर दिसतोय। रेसिपी नक्की ट्राय करा। आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन रेसिपीसाठी किटी किचनला सबस्क्राईब करा।